हॅलो फ्रेंड्स, सर्वात पहिले नवरात्रीच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा। तर उपवासांचे दिवस आहेत, तर आज आपण नवरात्र स्पेशल उपवास थाळी बघणार आहोत। त्यामध्ये आपण 11 पदार्थांचा समावेश केलेला आहे। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। सुरुवातीला बटाट्याच्या रस्सा भाजीसाठी बटाटे इथे स्वच्छ धुवून घेतलेले आहे। आता मीडियम फ्लेमवर आपण 3-4 विसेल घेऊन बटाटे उकडून घेऊयात। उपवासाच्या भाज्यांपैकी आपण सर्वात पहिले भेंडीची भाजी बनवणार आहोत। भेंडीला मी तुपाचा वापर करणार आहे। साजूक तूप येथे घेतलेले आहे। तुपामध्ये आपण थोडेसे जिरे घालून घेऊया। जिरे थोडेसे फ्राय झाले की आपण त्यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा घालणार आहोत। हिरव्या मिरचीचा ठेचा आपल्याला बऱ्याच भाज्यांना वापरायचा आहे, त्यामुळे मी तो आधीच बनवून ठेवलेला होता। मिरची आपण तुपामध्ये थोडीशी फ्राय करून घेऊया। तिखट आपण आपल्या आवडीनुसार वापरू शकतो। यामध्ये आता थोडासा कढीपत्ता टाकून घेऊया। कढीपत्ता आणि कोथिंबीर उपवासामध्ये बऱ्याच ठिकाणी वापरतात। तुम्ही जर वापरत नसाल तर वापरला नाही तरी काही हरकत नाही आहे। यामध्ये आता मी भेंडी टाकून घेतलेली आहे। भेंडी मी स्वच्छ धुवून कट करून घेतलेली आहे। सैंधव मीठ टाकलेलं आहे थोडंसं चवीनुसार। ते आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। भेंडीवर आता आपण झाकण ठेवून घेऊया आणि लो टू मिडियम फ्लेमवर 2-3 मिनटं तिला वाफ येऊ द्यायची आहे। 3 मिनटानंतर पाहूयात आपण भेंडी छान मऊ झालेली आहे। ती थोडीशी मिक्स करून घेऊया आणि त्यामध्ये थोडासा लिंबाचा रस आपण चवीनुसार टाकणार आहोत। आणि जाडसर शेंगदाण्याचा कूट मी इथे करून घेतलेला आहे, तो मी इथे 3 चमचे टाकणार आहे। तो देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे परतवून घ्यायचा आहे। आता पुन्हा झाकण ठेवून आपण 2-3 मिनिटं भेंडीला वाफ देऊन घ्यायची आहे। छान झाली आहे भेंडी। आता आपण गॅस ऑफ करूया आणि भेंडी एका बाउलमध्ये काढून घेऊया। सेम पॅनमध्ये थोडंसं साजूक तूप घ्यायचं आहे आणि त्यात थोडेसे जिरे घालून घ्यायचे आहे। जिरे व्यवस्थित फ्राय झाले की आता आपण हिरव्या मिरचीचा ठेचा थोडासा टाकणार आहोत, थोडासा कढीपत्ता आणि हे दोन्ही व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे। येथे डांगराची साले काढून छोट्या छोट्या फोडी आपण कट केलेल्या आहेत आणि त्या पाण्यात टाकून घेतलेल्या आहेत। हे आता आपण फोडणीला घालणार आहोत। डांगर इथे धुवून फोडणीला टाकल्यामुळे आपल्याला वरतून शिजण्यासाठी पाण्याचा हबका द्यायची गरज नाही आहे, फक्त धुवून टाकायचं, हे वाफेवरच शिजतं। यात आता आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत। थोडासा गूळ मी इथे बारीक चिरून घेतलेला आहे, तो आपण थोडासा डांगरामध्ये टाकणार आहोत आणि ते व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे। आता आपण झाकण लावून याची वाफ भरून घेणार आहोत। 5 मिनिटं झालेली आहे। डांगर शिजत आहे, पाहूया आपण। ते व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे आणि आपण चेक करूया। डांगर बऱ्यापैकी शिजत आलेला आहे। यावेळी आपण यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत। कूट आपल्याला जाडसरच हवा आहे, त्यामुळे डांगराला चव छान येते। इथे 2 चमचे मी शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे आणि पुन्हा आपण हे थोडंसं परतवून घेणार आहोत। डांगर खूप जास्त शिजलं की त्याच्या फोडी तुटतात आणि त्याची चव बिघडते, त्यामुळे डांगर थोडंसं मध्यमच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे। पुन्हा आपण याची 2 मिनिटं वाफ भरून घेऊया। 1-2 मिनिटं झालेली आहेत। आपण डांगर बघूया। डांगर अगदी छान झालेला आहे। यात आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि ती मिक्स करून घेऊया। आता बटाट्याची रस्सा भाजी बनवायला घेऊया। येथे बटाटा मी सोलून घेतलेला आहे, त्याच्या आपण बारीक फोडी कट करून घेऊया। आता आपण बटाट्याच्या भाजीला फोडणी देऊन घेऊया। बटाट्याच्या रस्सा भाजीसाठी आपण येथे लाल मिरची पावडर वापरणार आहोत। ही बेडगी लाल मिरची पावडर आहे। थोडेसे जिरे, आलं मी इथे किसून घेतलेलं आहे, कढीपत्ता आणि थोडीशी कोथिंबीर, हे आपण फोडणीसाठी वापरणार आहोत। तर त्याच पॅनमध्ये मी फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे। येथे मी शेंगदाणा तेल वापरणार आहे भाजीला। तेल आपलं व्यवस्थित तापलेलं आहे। यात आपण टाकूयात थोडेसे जिरे। जिरे थोडे फ्राय झाले की यात थोडंसं किसलेलं आलं घालूया। आल्याने चव छान येते भाजीला। थोडासा कढीपत्ता आणि हे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला। भाजीला तिखट आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो। येथे मी 1 चमचा तिखट टाकलेलं आहे, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। आता यात बटाट्याच्या फोडी टाकून घेऊया आणि त्या छान परतवून घ्यायच्या आहे। बटाट्यांना खूप छान रंग आलेला आहे। यात यावेळी टाकूया थोडीशी कोथिंबीर आणि जाडसर शेंगदाण्याचा कूट 2 चमचे मी इथे घेतलेला आहे। हे सर्व व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे। यावेळी आपण यात टाकूया पाणी। येथे 1 कप पाणी मी घेतलेलं आहे फोडणीसाठी। याला मस्त उकळी येऊ द्यायची आहे आणि 4 मिनिटं आपल्याला लो फ्लेमवर हे व्यवस्थित शिजू द्यायचं आहे। पाहूयात आपण, भाजी आपली व्यवस्थित झालेली आहे। यात आता आपण थोडासा लिंबाचा रस घालूया। तो आपण चवीसाठी वापरलेला आहे, भाजीला टेस्ट छान येते। आणि वरतून थोडीशी कोथिंबीर।
हे दोन्ही आपण मिक्स करून घेणार आहोत आणि भाजी बाउलमध्ये काढून घ्यायची आहे। आता उपवासाची कढी बनवण्यासाठी मी इथे भगरपीठ घेतलेलं आहे। यामध्ये 1 किलो भगर असेल तर 200 ग्रॅम साबुदाणा असं आपण घरघंटी गिरणीवरून अगदी बारीक दळून आणायचं आहे। यापासूनच आपण उपवासाची भाकरी देखील बनवणार आहोत शेवटी। आता आपण कढी बनवून घेऊया। कढीसाठी आपण हे भगरपीठ 1 चमचा या पातेल्यामध्ये काढून घेऊया। त्यामध्ये आपण 1 वाटी दही घेऊया आणि त्यात थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे आणि हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्सरच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे। पाहू शकता तुम्ही भगरीचं पीठ, दही आणि पाणी व्यवस्थित मिक्स झालेले आहे। त्याच्या गोळ्या देखील मोडलेल्या आहेत। याला आपण आता फोडणी देऊन घेऊया। उपवासाच्या कढीच्या फोडणीला आपण या वस्तू वापरणार आहोत। त्यासाठी मी ते आलं घेतलेले आहे किसून, थोडेसे जिरे, चवीपुरती साखर, कोथिंबीर घेतलेली आहे, थोडा कढीपत्ता आणि हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे। 3 हिरव्या मिरच्या आहेत ह्या आणि थोडीशी विलायची। मी इथे 2 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे। तूप थोडंसं तापलं की लगेच आपण यामध्ये टाकणार आहोत जिरे, हिरवी विलायची, कट केलेली मिरची, कढीपत्ता स्टेप बाय स्टेप टाकून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे। लगेचच यामध्ये किसलेलं आलं घालणार आहोत आपण, हे देखील मिक्स करायचं आहे। यात लगेचच आपण भगरीच्या पिठाचं मिश्रण ओतून घ्यायचं आहे। गॅस आपण लो ठेवलेला आहे। यात आपण आता अजून पाणी ॲड करणार आहोत। या वाटीमध्ये देखील मी थोडंसं पाणी टाकून ते यामध्ये मिसळून टाकलेलं आहे। आपल्याला लो टू मिडियम फ्लेमवर याला उकळी येऊ द्यायची आहे आणि मधून मधून याला हलवून घ्यायचं आहे, म्हणजे भगरीच्या पिठाच्या गुठळ्या होणार नाही आणि यातलं दही आहे ते फाटणार नाही। यात आता आपण थोडीशी साखर टाकणार आहोत। तुम्ही गूळ वापरत असाल तर टाकू शकता, मी थोडीशी साखर टाकणार आहे आणि चवीपुरतं मीठ। हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। इथे गॅस मी मिडियम केलेला आहे। याला आता आपण एक उकळी येऊ द्यायची आहे आणि मधून मधून आपल्याला हलवून घ्यायचं आहे। आता उपवासामधील पदार्थांमध्ये आपण एक स्वीट बनवतोय आणि ते रताळ्यांपासून। तर त्यासाठी मी ते 2 रताळ्यांची साले काढून व्यवस्थित धुवून पाण्यामध्ये बुडवून ठेवली आहे। रताळी मी जाड दाताच्या किसणीवर किसून घेणार आहे। कढीला उकळी येईपर्यंत रताळ्यांचा किस बनवून तयार झालेला आहे। जर किस बनवण्यासाठी वेळ असेल तर तो पाण्यात टाकून ठेवावा, नाहीतर तो काळा पडतो। आपण लगेच बनवणार आहोत त्यामुळे मी पाण्यात नाही टाकून घेतलेला। रताळी किसेपर्यंत कढी व्यवस्थित उकळलेली आहे। आपण ही 2-3 मिनिटं लो फ्लेमवर उकळून घेतलेली आहे। आता गॅस ऑफ करून यावरून थोडीशी कोथिंबीर टाकूया। इथे गॅसवर मी एक पॅन घेतलेला आहे, त्यात आपण साजूक तूप टाकून घेऊया। कोणती गोड वस्तू साजूक तुपामध्ये खूप छान लागते। तूप मेल्ट झालेलं आहे। यात आपण आता रताळी किसलेली टाकून घेऊया। मीडियम टू हाय फ्लेमवर मी रताळ्याचा किस 2-3 मिनिटं व्यवस्थित परतवून घेतलेला आहे। याला आता आपण थोडासा पाण्याचा हबका देऊया, म्हणजे त्याची वाफ भरण्यासाठी मदत होईल आणि त्यावर झाकण ठेवून आपण 2-3 मिनिटं वाफवून घेऊया। 3-4 मिनिटं झालेली आहे। लो फ्लेमवर आपण किस व्यवस्थित वाफवून घेतलेला आहे। पाहूयात आपण। यात आता आपण थोडासा गूळ टाकणार आहोत। मी इथे अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे। रताळी गोड असतात त्यामुळे गुळाचं प्रमाण कमी वापरलं तरी चालतं। गूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला। गूळ व्यवस्थित मेल्ट झालेला आहे। आता आपण यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे, अगदी थोडासा, म्हणजे 2 चमचे मी टाकलेला आहे फक्त। तो देखील आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे। याला आता आपण पुन्हा 2 मिनिटं झाकण लावून वाफ देऊन घेऊया। मधून एकदा आपण हे मिश्रण हलवून घेऊया। छान झालेला आहे रताळ्याचा किस, अगदी व्यवस्थित झालेला आहे। आपल्याला फक्त हे जास्त कडक होऊ द्यायचं नाही मिश्रण, कारण गूळ असल्यामुळे त्याला कडकपणा येऊ शकतो जर जास्त वेळ मिश्रण गॅसवर राहिलं तर। अगदी आपण गूळ वितळल्यानंतर 2 मिनिटच याला लो फ्लेमवर वाफवणार आहोत। 2 मिनिटांनंतर पाहूयात आपण। अगदी व्यवस्थित झालेलं आहे। या स्टेजला आपण टाकूया थोडीशी विलायची पावडर आणि जायफळ किसून टाकायचं आहे आपल्याला आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। मिक्स झाल्यावर ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया। आता दाण्याची आमटी बनवायला घेऊया। तर दाण्याच्या आमटीसाठी मी इथे शेंगदाणे घेतलेले आहे। शेंगदाणे भाजून थोडीशी साले काढलेली आहे। हिरवी मिरची घेतलेली आहे 5-6, थोडासा कढीपत्ता फोडणीसाठी, जिरे, तर थोडेसे जिरे आपण शेंगदाणे वाटताना त्यासोबत वाटणार आहोत आणि थोडेसे फोडणीला वापरणार आहोत।
अर्धा टेबलस्पून साखर आहे आणि 1 टेबलस्पून इथे दही वापरणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे आमसूल आणि गूळ देखील वापरू शकता. थोडीशी कोथिंबीर आपण फोडणीसाठी वापरणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण शेंगदाणे काढून घेऊया. त्यात हिरवी मिरची, यातली अर्धे जिरे, थोडीशी साखर, दही आपण शेवटी घालणार आहोत. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण फाईन पेस्ट करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही आता शेंगदाण्याच्या आमटीचं वाटण आपण बनवलेलं आहे. एकदम स्मूथ असं वाटण केलेलं आहे आपण. आता यात थोडंसं पाणी मिक्स करून घेऊया आणि याला आपण आता फोडणी देऊन घेऊया. यात आपण तेल टाकून घेऊया. मी इथे शेंगदाणा तेल वापरणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही साजूक तुपात देखील फोडणी देऊ शकता. तेल आपलं व्यवस्थित तापलेलं आहे. यात आपण टाकूयात आता जिरे. जिरे थोडेसे फ्राय झाले की आपण टाकणार आहोत कढीपत्ता. यात आता आपण शेंगदाण्याच्या आमटीचं वाटण टाकून घेऊया. हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे आपल्याला आणि आवश्यकतेनुसार पाणी आपण यामध्ये टाकून घेऊया. आपल्याला याची मीडियम कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. त्यानुसार पाणी आपण यामध्ये ॲड केलेलं आहे. यात आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि याला छान उकळी येऊ द्यायची आहे. शेंगदाण्याच्या आमटीला छान उकळी आलेली आहे. आता आपण 4 ते 5 मिनिटं लो फ्लेमवर ही व्यवस्थित उकळून घ्यायची आहे. 5 मिनिटं झालेली आहे. आमटी व्यवस्थित उकळलेली आहे. आता आपण गॅस ऑफ करूया आणि यावेळी आपण यामध्ये दही ॲड करणार आहोत, म्हणजे दही फुटणार नाही आहे. आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण उपवासाचा चिवडा बनवायला घेऊया. त्यासाठी मी इथे नायलॉन साबुदाणा घेतलेला आहे अर्धी वाटी आणि थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहे. ते आपण तळून घेऊया. तेल आपलं व्यवस्थित तापलेलं आहे. आता आपण त्यामध्ये नायलॉन साबुदाणा टाकूया आणि मीडियम टू हाय फ्लेमवर आपण तो तळून घेणार आहोत व्यवस्थित. त्याच्यावरतून असं तेल उडवायचं आहे आपल्याला. थोडासा रंग बदलला आणि साबुदाणा व्यवस्थित फुलला की आपण तो काढून घ्यायचा आहे. साबुदाणा आता आपण काढून घेऊया. व्यवस्थित तळून झालेला आहे. आता राहिलेला साबुदाणा आपण तळून घेऊया. सुरुवातीला गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आहे आणि एकसारखा हलवत आपल्याला तो तळून घ्यायचा आहे. आता गॅस मी मीडियम केलेला आहे. या स्टेजला साबुदाणा आपण काढून घेऊया. आता आपण शेंगदाणे तळून घेऊया. तेल खूप तापलेलं आहे त्यामुळे मी गॅस आता बंद केलेला आहे. त्यातच शेंगदाणे आपले तळून झालेले आहे. ते आपण काढून घेऊया. गॅस मी पुन्हा ऑन केलेला आहे. याच तेलामध्ये आपण थोडेसे बटाटा वेफर्स तळून घेऊया. वेफर्स तळून झालेले आहे. आता नायलॉन साबुदाण्याच्या चिवड्यामध्ये आपण थोडंसं मीठ, तिखट आणि पिठी साखर टाकून घेऊया. चवीनुसार मीठ. आपल्याला तिखट आणि मीठ असं बोटांनीच याच्यावर भुरभुरायचं आहे, त्यामुळे ते एका जागेवर नाही लागणार, म्हणजे ते व्यवस्थित मिक्स होईल. थोडीशी पिठी साखर आपण यामध्ये टाकणार आहोत. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर थोडीशी टाकू शकता. हे आपण आता मिक्स करून घेऊया. आपल्या नायलॉन साबुदाण्याचा चिवडा बनवून तयार झालेला आहे. भगरीचा भात बनवण्यासाठी मी इथे भगर घेतलेली आहे 1 वाटी. याला वरई देखील म्हणतात. ही भगर स्वच्छ केलेली आहे, म्हणजे आता मार्केटमध्ये सॉर्टेक्स क्लीन भगरच येते. ती आपल्याला 2 ते 3 पाण्यामध्ये धुवून घ्यायची आहे व्यवस्थित. मग आपण ही फोडणीला टाकणार आहोत. हे पाणी आपण बदलून घेऊया. भगर मी 2-3 पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता आपण ती फोडणीला घेऊया. भगर आपण गरम पाण्यात शिजवणार आहोत, त्यामुळे मी इथे पाणी तापवण्यासाठी ठेवलेलं आहे आणि पॅनमध्ये फोडणीसाठी शेंगदाणा तेल टाकून घेतलेलं आहे. तेल आपलं व्यवस्थित तापलेलं आहे. त्यात आपण ही धुतलेली भगर टाकून घ्यायची आहे आणि ती लो फ्लेमवर आपल्याला 2-3 मिनिटं व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही 2-3 मिनिटं मी भगर लो फ्लेमवर भाजून घेतलेली आहे. खूप छान भाजल्या गेलेले आहे, त्यामुळे भगर ही छान फुलते आणि भातही त्याचा चवदार लागतो. यावेळी यात आपण पाणी टाकून घेऊया. आपण हा सिंपल भगरीचा भात बनवत आहोत, कारण आपण हा दाण्याच्या आमटीबरोबर सर्व करणार आहोत. येथे मी 1 वाटी भगर घेतली होती, तर 3 वाटी पाणी गरम केलेलं आहे. गरम केलेलं पाणी आपण भगरीमध्ये ओतून घ्यायचं आहे. त्यात चवीनुसार मीठ टाकून आपण ते मिक्स करायचं आहे. उकळी आल्यानंतर आपण गॅस लो करूया आणि 2-3 मिनिटं भगर तशीच शिजू द्यायची आहे आणि नंतर झाकण लावून अजून 4 मिनिटं आपण तिची लो फ्लेमवर वाफ भरून देणार आहोत. भगर अगदी परफेक्ट झालेली आहे. आता आपण गॅस ऑफ करूया
आणि ती एकदा मिक्स करून घ्यायची आहे आणि आपण झाकण लावून ती तशीच ठेवणार आहोत, त्यामुळे भात छान मऊ होईल. आता आपण भगरीची भाकरी बनवायला घेऊया. त्यासाठी मी येथे ताटात भगरीचं पीठ घेतलेलं आहे. आधी सांगितल्याप्रमाणे 1 किलो भगर आणि 200 ग्रॅम साबुदाणा असं मी गिरणीतून दळून आणलेलं आहे. त्याचीच आपण कढी देखील बनवलेली आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण हे मळून घेणार आहोत आणि चवीनुसार मीठ यामध्ये मी घेतलेलं आहे. आपण ज्याप्रमाणे ज्वारीची भाकरी बनवतो त्याचप्रमाणे ही भाकरी बनवायची आहे. अगदी त्याच पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे, तेव्हा भाकरी छान बनते. पीठ मळून झालेलं आहे. त्याचा आता गोल गोळा बनवून आपण भाकरी थापून घेऊया. त्यासाठी ताटामध्ये खाली थोडंसं कोरडं पीठ टाकायचं आहे आणि त्यावर गोळा ठेवून आपल्या हाताला देखील थोडंसं पीठ लावायचं आहे आणि भाकरी थापून घ्यायची आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला भाकरी थापायची आहे. भाकरी थापून झालेली आहे. येथे मी गॅस ऑन केलेला होता, तवा तापलेला आहे. त्यावर आपण भाकरी टाकून घेऊया आणि त्याला वरच्या बाजूनं पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे सर्व बाजूने सारख्या पद्धतीने. आणि ते पाणी थोडंसं सुकलं की मग आपल्याला भाकरी पलटी करून घ्यायची आहे. खालची बाजू व्यवस्थित पचलेली आहे. आता आपण भाकरी उलटवून घेऊया आणि मिडियम ते हाय फ्लेमवर आपण खालची बाजू व्यवस्थित भाजून देणार आहोत. खालच्या बाजूने आपण भाकरी पाहूया. पाहू शकता तुम्ही, छान भाजलेली आहे. आता गॅसच्या फ्लेमवर आपण ही बाजू भाजून घेणार आहोत आणि भाकरीला पाणी लावलेली बाजू ही वरतून घ्यायची आहे. या पद्धतीने गॅस मोठा करायचा आहे आपल्याला आणि अशी उलटणीच्या साहाय्याने आपण ती भाजून घेणार आहोत. भाकरी छान झालेली आहे. मी गॅस ऑफ केलेला आहे. आता आपण उपवासाची कोशिंबीर बनवूया. त्यासाठी मी इथे एक काकडी घेतलेली आहे. त्याची साले काढून त्याला बारीक कट करून घेतलेलं आहे. त्यासाठी आपण इथे दही वापरणार आहोत आवडीनुसार, थोडीशी कोथिंबीर, थोडीशी पिठी साखर, चवीनुसार मीठ आपण वापरणार आहोत आणि हिरव्या मिरचीचा ठेचा आपण थोडासा वापरूया. दही आपण थोडंसं फेटून घेणार आहोत. हे फेटलेलं दही आपण काकडीमध्ये टाकून घेऊया. थोडासा हिरव्या मिरचीचा ठेचा, थोडंसं मीठ आणि एक अर्धा चमचा पिठी साखर हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थोडीशी कोथिंबीर. हे छान मिक्स झालेलं आहे. आपली काकडीची कोशिंबीर बनवून तयार झालेली आहे. आपले उपवासाचे सर्व पदार्थ बनवून तयार झालेले आहे. आता आपण ते सर्व करूया. नवरात्र स्पेशल उपवास थाळी आपली बनवून तयार झालेली आहे. पाहू शकता तुम्ही. आता आपण त्यावर थोडीशी गार्निशिंग करूया. ही कढी आहे. कढीवर आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया. बटाट्याची रस्सा भाजी, शेंगदाण्याची आमटी, भगरीचा भात आहे हा, डांगराची भाजी, भेंडीची भाजी, वेफर्स आपण तळले होते, शाबुदाण्याचा चिवडा, कोशिंबीर, रताळ्यांचा गोड हलवा, त्यावर आपण थोडीशी काजूचे काप टाकूया, भगरीची भाकरी, लिंबू आणि सफरचंदाच्या फोडी. तर फ्रेंड्स, आजची उपवास थाळी आवडली असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.